करा. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मी रुपल रमण चोडणकर. गुरुपौर्णिमेच्या पावन निमित्ताने PMC शासकीय प्राथमिक विद्यालय चिंचोळे येथे विद्यार्थ्यांमध्ये मूल्य संस्कार रुजवण्याच्या उद्देशाने विविध सांस्कृतिक व मूल्याधिष्ठित उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. आजच्या वेगवान आणि बदलत्या युगात आदर, कृतज्ञता, नम्रता व शिस्त यासारख्या जीवनमूल्याचे समर्थन करणे ही काळाची गरज आहे. मी अर्चना यादव, PMC सरकारी प्राथमिक विद्यालय चिंचोळे येथे शिक्षिका. आज गुरुपौर्णिमा. आम्ही आई वडील हेच मुलांचे पहिले गुरु असून त्यानंतर शिक्षक त्यांच्या ज्ञान, संस्कार आणि व्यक्तिमत्व घडवण्याच्या प्रवासातील खरे मार्गदर्शन असतात. हा संदेश विद्यार्थ्यांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्यात आला आहे. माझ्या स्कूलाचे नाव PMC गव्हर्नमेंट प्रायमरी स्कूल चिंचोळे, पणजी, गोवा. आज किती आहे? आज गुरुपौर्णिमा. किती आहे गुरुपौर्णिमा? गुरुपौर्णिमा म्हणजे जे आमका मा डॅडी आमका बरी दिशा दाखयता, शिक्षक आमका शिकयता, तेज्या लागून आमका एक गुरुपौर्णिमा म्हणून दीस दिला. आणि किती करता तुम्ही आता याचा टीचर? या दिसा आम्ही टीचरीक बी विश करता, मग पाया पडता, आरती करता. आज गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे मम्मी पप्पा आम्हाला चांगली शिक्षा देतात. आज हमने गुरु पूर्णिमा मनाया. हमारा गुरु मम्मी पापा शिक्षक होते हैं. मम्मी पापा शिक्षक हमको अच्छा रास्ते में लगते हैं, खराब रास्ते में कभी नहीं चलाते हैं. हम इसलिए हम गुरु पूर्णिमा मनाते हैं. पौर्णिमा, गुरुपौर्णिमेच्यो हांव सगळ्या म्हणजे पहिल्यान पयली आई पप्पा आणि म्हणजे पॉलिटिकल गुरु आणि शैक्षणिक क्षेत्रातले सगळे गुरु म्हणजे सिन्स फ्रॉम द माय प्रायमरी म्हाका याद जाता तो पासून म्हणजे सगळे शिकयल्ले सगळे टिचर्स म्हाका आयच्या दिसा याद करता. आणि सदोदीत आपल्या आयुष्यात आपल्या गुरूक हे प्रत्येकान महत्व दिवचे, गुरूक आपलो आदर्श मानचो आणि तेणी शिकयल्ल्या आणि संस्कार केल्ल्या ह्या पावलाचेर चलचे, जेणे करून सुसंस्कृत पिढी घडची हो सदोदीत गुरूचो प्रयत्न असता, टिचरांचो प्रयत्न असता. आणि सुसंस्कृत पिढी घडोवपा खातीर सगळ्या गुरुजनांनी सदोदीत कार्यरत रावचे, जेणे करून आमी जे म्हणटा की विकसीत भारत 2047 ही जर मोख पुराय जातली आसत जाल्यार गुरू खूब म्हणजे टिचर्स हे खूब व्हडलो रोल हो प्ले करपाक शकता. आणि तेजीच तर गरज आसा अशें तर म्हाका आतां कटाक्षान जाणवलें काही गोश्टी वयल्यान. ताची म्हजी सगळ्यांक रिक्वेस्ट आसा की ही मोख दवरून काम करचें.